सरांनी 1 एकरसाठी. आता परत कापूसचं जे दुसरं जे 30 दिवसाचं पीक आहे ना, त्याला आपण ग्रो मॅजिक आणि MSPची फवारणी चालू आहे. आता सर फवारणी करत आहे. पण ज्या पिकांमध्ये जो बदल दिसतोय ना, इथं जे आपल्याला समोर दिसतंय, आता हे ते बाजूचे क्षेत्र होतं सरांचं, अजित सरांचं, ते 5 दिवस अगोदर होतं. 5 दिवस अगोदर त्या कापूसचं लागवड होती. पण ते शेत आणि हे शेत जर मॅच केलं तर समजत नाही आहे की 5 दिवस अगोदर ते गेलं आहे का. आता ह्या झाडला जर आपण जर झूम करून बघितलं, सराला 1 मिनिट झूम करून घ्या ना. हो. हे 5 दिवस. नमस्कार मित्रांनो, आता मी आलो अजित जाधव सरांच्या शेतात. तर एक 24 तारखेला फवारणी केली होती ग्रो मॅजिक आणि MI स्प्रेची. 28 दिवस होत आहे. तर जेव्हा आम्ही फवारणी केली तेव्हा कापूस एकदम, मी म्हटलो ना, 7 इंचाचा असेल, 7 किंवा 8 इंचाचा असेल. पण आज बघा तुम्ही, आज कमरेपर्यंत कापूस चालला गेलेला आहे. फक्त एकच फवारणी, MI स्प्रे आणि ग्रो मॅजिक, आणि फुलफुगडी पण लागायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे कमी दिवसामध्ये एकदम बेस्ट रिजल्ट आहे. हे आपले अजित जाधव सर यांच्या शेतात आपण वापर केला होता. आता जस्ट सरांनी सांगितलं की तिकडच्या ज्या प्लॉटमध्ये आपण हा ग्रो मॅजिक MI स्प्रे नाही केलं होतं, पण ते पहिलं होतं. पण सरांनी जस्ट सांगितलं की सरांचे वडील म्हणताय आता पूर्ण शेताला आपण MI स्प्रे ग्रो मॅजिकच्या फवारणी करू. म्हणजे रिजल्ट समाधानकारक आहे. आणि समाधानकारक असल्यामुळे एक बरं वाटतं माणसाला. सुनील जाधव सर, आलो आहे आम्ही शेतात. कमरे कापूस झालेला आहे. त्यावेळेस त्याला फक्त लहान होता, एक 6-7 इंचाचा असेल. छान रिजल्ट आहे. मी म्हणतो प्रत्येक शेतकऱ्याने आपले प्रोडक्ट यूज करावं. हानिकारक काही नाही आहे, बेनिफिट आहे तुम्हाला. आणि उत्पन्नाची पण वाढ होते, खर्च कमी होतो तुमच्यावाला. बरेचसे शेतकरी फवारणी करत 5-6 फवारणी करतो आपण, पण याला आपल्याला याचं फवारणी करायची गरज नाही. उत्पन्न चांगलं आहे, जमिनी पण नुकसान नाही आहे. म्हणून सगळ्यांनी ग्रो मॅजिक MI स्प्रे वापरावं. जय जवान जय किसान. काय टेन्शन नाही, काय वांधो नाही. घ्या तुम्ही इकडे या. चला मग. नमस्कार मित्रांनो, आता अजित सरांच्या शेतात आलो आहे आम्ही. एक दुसरा डोस चालू आहे सरांच्या शेतामध्ये. जेव्हा पहिली फवारणी केली होती तेव्हा कमरेच्या खाली 3-3.5 फुटापर्यंत कापूस होता. आज बघा कापूसची हाईट एकदम जबरदस्त आहे, म्हणजे 4 फुटाच्या आसपास चालला गेलेला आहे. आणि आता दुसरा डोस चालू आहे. अजित सर पण आता तयारी करत आहे, पंप लावणी वगैरे बाकी सर्व रुटीन चालू आहे.